गुढीपाडवा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस. आपण सर्वजण हा दिवस मोठ्या उत्साहात साजरी करतो. दारी गुढी उभारतो, गोडधोड खातो. पण तुम्हाला माहित आहे का की आज आपण जो शालिवाहन शके वापरतो त्यामागे एका साध्या कुंभाराचा थक्क करणारा इतिहास दडलेला आहे. ही गोष्ट आहे हजारो वर्षापूर्वीची. गोदावरी नदीच्या काठी वसलेल्या प्रतिष्ठान म्हणजेच आजच्या पैठण नगरीची. त्या काळी भारतभूमीवर परकीय आक्रमकांचे म्हणजेच शकांचे सावट पसरले होते. हे शक राजे अतिशय क्रूर आणि बलाढ्य होते. त्यांच्याकडे अफाट सैन्य होते, वेगवान घोडे होते आणि धारदार शस्त्र होती. जिथे जिथे हे शक सैन्य जायचे तिथे रक्ताचे पाट व्हायचे आणि गावच्या गावे उद्ध्वस्त व्हायची. अशाच एका भीषण संकटाच्या छायेत पैठण नगरी होती. लोकांमध्ये भीती पसरली होती. पण याच नगरीत एक तरुण राहत होता ज्याचं नाव होतं शालिवाहन. शालिवाहन हा एका कुंभाराचा मुलगा होता. दिवसभर मातीशी खेळणं, चाकावर मातीला आकार देणं आणि ती मातीची भांडी विकून आपलं पोट भरणं हाच त्याचा दिनक्रम होता. एक दिवस बातमी आली की शक राजाचं अफाट सैन्य पैठणवर चालून येत आहे. पैठणच्या राजाकडे त्यांना थोपवण्यासाठी पुरेसं सैन्य नव्हते. लोक जीव वाचवण्यासाठी गाव सोडून पळू लागले होते. पण शालिवाहन शांत होता. त्याच्या डोळ्यात भीती नव्हती तर एक वेगळी जिद्द चमकत होती. शालिवाहनाच्या आईने विचारलं, बाळा, अख्खं गाव पळतंय, तू का शांत बसला आहेस? शत्रू आपल्या उंबरठ्यावर आहे. तेव्हा शालिवाहनाने दिलेलं उत्तर थक्क करणारं होतं. तो म्हणाला, आई, जर आपल्याकडे सैन्य नसेल तर आपण आपलं सैन्य स्वतः निर्माण करू. ही मातृभूमी आपल्याला रक्षण करायला शिकवते, पळायला नाही. आणि त्या रात्रीपासून शालिवाहनाने आपल्या घराच्या अंगणात मातीचा डोंगर उभा केला. त्याने चाक फिरवायला सुरुवात केली. पण यावेळी त्याने मातीचं रांजण किंवा गाडगी बनवली नाहीत. त्याने बनवला एक मातीचा सैनिक, मग दुसरा, तिसरा, चौथा. बघता बघता शालिवाहनाने मातीचे हजारो सैनिक, घोडे आणि हत्ती बनवायला सुरुवात केली. लोक त्याला वेडा म्हणू लागले. कोणीतरी हसून विचारलं, अरे कुंभारा, या मातीच्या खेळण्यांनी तू त्या क्रूर शकाचा पराभव करणार का? शालिवाहन फक्त स्मित हास्य करत होता. त्याला माहित होतं की जेव्हा जिद्द आणि कला एकत्र येते तेव्हा चमत्कार घडतात. पण खरा चमत्कार तर पुढे होता. जेव्हा प्रत्यक्ष युद्धभूमीवर शत्रू समोर आला तेव्हा या मातीच्या बाहुल्यांनी असं काही केलं जे इतिहासाने कधीच पाहिलं नव्हतं. काय होतं ते रहस्य? मातीचं सैन्य खरंच जिवंत झालं का? आणि एका साध्या कुंभाराने बलाढ्य राजाला कसं नमवलं? चला पाहूया. शत्रूचे सैन्य पैठणच्या वेशीवर येऊन ठेपले होते. हजारो घोडेस्वार, अंगात लोखंडी चिलखत घातलेले क्रूर शक सैनिक आणि त्याच्या तलवारीचा तो लखलखाट. पैठणची माती आज रक्ताने माखणार असं वाटत होतं. दुसरीकडे शालिवाहन आपल्या अंगणात बनवलेल्या त्या हजारो मातीच्या सैनिकासोबत शांतपणे उभा होता. लोकांच्या नजरेत तो एक वेडा कुंभार होता, पण शालिवाहनाच्या नजरेत तो एक अढळ विश्वास होता. अचानक शालिवाहनाने आभाळाकडे हात केले आणि एक गर्जना केली. असं म्हटलं जातं की त्याच्या मातृभूमीवरील निस्सीम प्रेमामुळे आणि त्या कलेतील सच्चेपणामुळे निसर्गानेही साथ दिली. आभाळात कडकडाट झाला आणि त्या हजारो मातीच्या सैनिकांमध्ये एक चैतन्य संचारू लागले.
मातीचे ते थंड गोळे आता जिवंत रक्तमांसाचे सैनिक बनले होते. कुंभाराच्या चाकावर तयार झालेले ते मातीचे घोडे आता खिंकाळू लागले आणि हत्ती चित्कारू लागले. आणि मग सुरू झालं ते महायुद्ध. एका बाजूला परकीय आक्रमकांचं बलाढ्य सैन्य आणि दुसऱ्या बाजूला शालिवाहनाचं हे मातीतून जन्मलेलं अजय सैन्य. शालिवाहन स्वतः हातात तलवार घेऊन या सैन्याचं नेतृत्व करत होता. शक सैनिकांना वाटलंच नव्हतं की एखादा साधा कुंभार त्यांना असं प्रत्युत्तर देईल. मातीच्या सैनिकांच्या प्रत्येक प्रहारासमोर शत्रूचं चिलखत मोडून पडू लागलं. रणधुमाळी माजली होती. शालिवाहनाच्या तलवारीने शत्रूच्या सेनापतीला धूळ चारली. ज्या हातांनी मातीला आकार दिला होता त्याच हातांनी आज आपल्या मातृभूमीचं नशीब लिहिलं होतं. शत्रूचे उरले सुरले सैनिक जीव वाचवण्यासाठी पळू लागले. पैठण जिंकलं होतं. मातीचा विजय झाला होता. एका सामान्य माणसाच्या जिद्दीने बलाढ्य साम्राज्याला नमवलं होतं. ज्या दिवशी हा विजय मिळाला तो दिवस होता चैत्र शुद्ध प्रतिपदा. लोकांनी आनंदाने घराघरात विजय उत्सवाच्या गुढ्या उभारल्या. याच विजयामुळे शालिवाहन हा पैठणचा राजा बनला. एका कुंभाराचा मुलगा आता सम्राट शालिवाहन झाला होता. त्याने एका नवीन युगाची सुरुवात केली, ज्याला आज आपण शालिवाहन शके म्हणून ओळखतो. ही कथा आपल्याला शिकवते की तुमची परिस्थिती कितीही कठीण असली, तुमच्याकडे साधनं कितीही कमी असली, तरी जर तुमची जिद्द मातीसारखी पक्की असेल तर तुम्ही शून्यातूनही सैन्य उभं करू शकता. आपल्या सर्वांच्या मनात एक शालिवाहन दडलेला आहे, जो संकटाच्या वेळी मातीचं सोनं करण्याची ताकद ठेवतो. तुम्हा सर्वांना या नवीन वर्षाच्या म्हणजेच गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या मराठी संस्कृतीचा हा गौरवशाली इतिहास सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका बोधप्रद कथेत. तोपर्यंत पाहत राहा तुमच्या आवडीचं चॅनेल. धन्यवाद.